सेवा ही मेरी पहचान, शंकर सोनेजा, पैनल नंबर 26। सेवा ही मेरी पहचान, शंकर सोनेजा, पैनल नंबर 26। रिश्तो.com इंडिया जी नंबर वन सिंधी ऑनलाइन मैट्रिमोनी। असां वटि फ्री रजिस्ट्रेशन आहे, नॉमिनल मेंबरशिप चार्जेस आहिनि, काउंसलिंग भी प्रोवाइड कंदा आहियूं, असां सां हज़ारे सिंधी परिवार जुड़ियल आहिनि। पेड मेंबर जे लाइ फ्री रिश्तो मीट, हिकु कॉन्फ्रेंस रूम, उहो बि रिफ्रेशमेंट सां गॾु, त पोइ इंतज़ार छा जो, खणो फोन ऐं कॉन्टेक्ट कयो रिश्तो.com। नमस्कार, मैं राजेश दलवानी, आप देख रहे उल्लास लाइन बुलेटिन। शहर की ताज़ा खबरें देखने के लिए हमारे न्यूज़ चैनल को जरूर सब्सक्राइब करें। उल्लासनगर शहर में ट्रैफिक पुलिस की तरफ से 11 जनवरी से 17 जनवरी तक रास्ता सुरक्षा अभियान शुरू किया गया है। 12 जनवरी गुरुवार को कैंप 4 स्थित विट्ठलवाड़ी वातुक शाखा में वरिष्ठ पुलिस निरीक्षक शाहजी शिरोले के मार्फत रास्ता सुरक्षा अभियान के उपलक्ष्य में आँखों की जाँच, मुफ्त चश्मा वाटप, ब्लड प्रेशर जाँच और रक्तदान शिविर का आयोजन किया गया। इस रास्ता सुरक्षा अभियान के चलते यात्रियों को ट्रैफिक नियमों का पालन करने, वाहन चलाते समय हेलमेट या सीट बेल्ट पहनने के लिए प्रोत्साहित करने, सड़क दुर्घटनाओं, मृत्यु या चोटों का जोखिम कम करने के लिए रास्ता सुरक्षा अभियान चलाया जा रहा है। इस अवसर पर उल्लासनगर ट्रैफिक पुलिस के सहायक पुलिस आयुक्त इंद्रजीत कारले, हिल लाइन पुलिस स्टेशन के वरिष्ठ पुलिस निरीक्षक रंजीत डेरे, विट्ठलवाड़ी पुलिस स्टेशन के उप निरीक्षक कापड़े, सहायक पुलिस निरीक्षक शिवाजी भिड़े सहित पुलिस अधिकारी व कर्मचारी वहां उपस्थित रहे। रास्ता सुरक्षा अभियान 2023 अंतर्गत जो सुरक्षा सप्ताह आयोजित केला जातो त्या अनुषंगाने आम्ही नागरिकांना, मोटर वाहन चालकांना, मालकांना एकच आवाहन करतो की रस्त्यावर आपलं जे वाहन चालवतो त्याचे आपण नियम पाळले पाहिजे, जेणेकरून आपल्याला अपघात होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे। आणि आपल्या जे ताब्यातले जे वाहन असतं ते आपण त्याचं देखभाल पण केली पाहिजे की जेणेकरून आपल्याला ते वाहन सर्व्हिसिंग केलेलं आहे की नाही या दृष्टीने आपण त्याच्यामध्ये दक्ष राहिलं पाहिजे। जसं की आपण एखादं वाहन चालवतो, फोर व्हीलर म्हणा, टू व्हीलर म्हणा किंवा अन्य दुसरं वाहन जे चालवतो त्या अनुषंगाने आपणास कोणत्याही प्रकारचा वाहतुकीस अडथळा न होता आणि आपण जे वाहन चालवतो ते सद्विवेक बुद्धीला अनुसरून आपण ते वाहन चालवलं पाहिजे, जेणेकरून रस्त्यावरील अपघात त्याचं प्रमाण एकदम कमी होईल आणि त्यास मदत होईल। आणि हा त्याचा मूळ उद्देश असा आहे रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत की जेणेकरून आम्ही जनजागृती निर्माण करत आहोत की आमचा मूळ उद्देश त्यांना चलन देण्याचा नाही आहे, परंतु जे जे अपराध करतात असे चालक त्यांना आम्ही एकच संदेश देऊ इच्छितो की आपल्यामुळे आपला वाहन चालवताना आपलाही जीव वाचला पाहिजे आणि दुसऱ्याचा पण जीव वाचला पाहिजे। या दृष्टिकोनातून आम्ही ते सुरक्षा अभियान राबवत आहोत। आणि असं अभियान राबवत असताना हे केवळ आठवड्यापुरतं मर्यादित न ठेवता आम्ही वर्षानुवर्षे या रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत रस्त्यावरील अपघाताचं प्रमाण करणं, कमी करणं हा आमचा एक मूळ उद्देश आहे। उल्लास लाइन बुलेटिन को सब्सक्राइब करें, बेल आयकॉन दबाए और देखिए उल्लास लाइन बुलेटिन की न्यूज सबसे पहले आपके मोबाइल पर।